आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। कणकवली दसऱ्याचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला। यावेळी सोनं लुटण्यासह बैलगाडी पळवण्याची अनोखी प्रथा पाहायला मिळाली। परंपरागत ही रीत असल्याप्रमाणे त्या रीतीप्रमाणे सगळं केलं जातं आणि त्याचप्रमाणे सगळे गाव घर रहित रंबावळ असलेली बाजारपेठेपासून संपूर्ण दोन नदीच्या आतमध्ये जो गाव, त्या गावाची सगळी लहान थोर मंडळी जेवढी आहेत तेवढी इथे सगळी नतमस्तक होती स्वयंभूरवणाच्या चरणी। दसरा उत्सव गेली 5,000 वर्ष ही कणकवली स्वयंभूरवणात राठी चालू आहे आणि या उत्सवामध्ये लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळे सहभागी होतात। त्यामध्ये होते त्या स्वयंभूच्या कृपेने गावात असलेली सगळी मंडळी एक साथ या उत्सवाला एक मतावर येऊन हा उत्सव साजरा केला जातो। कणकवली नियमाप्रमाणे दुपारी 2:30 वाजता ढालकाठीजवळ गणेश पूजा करून टाळ्याला बकरं बळी दिलं जातं आणि त्याच्यानंतर बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या वाहनांची ज्याच्यामध्ये प्राणी आले, गाड्या आल्या, शर्यत चालू ठेवली जाते। एक लोकांचं त्या निमित्ताने कष्टकरी कामगार वर्गाचं एक मनोरंजन असतं त्याच्यामध्ये आणि एकता असते। वर्षभरात कुठे तुटपुंजे जे डिस्प्यूट असतात ते निघून जातात आणि सगळे एक मतावरून देवाच्या त्या छत्रछायेखाली हा उत्सव सगळेजण आनंदाने साजरा करतात। दसऱ्याच्या नियमाप्रमाणे आज दसरा आम्ही सोनं लुटतो। रात्री आत्ता देव 5 वाजता 5-5:30 वाजता आम्ही बाहेर काढणार आपल्याजवळ जाणार। आम जनता कणकवलीची सगळी ही दसरा उत्सवाला आपल्याजवळ तिथे देवांची लग्न लावली जातात, आपल्याच लग्न लावलं जातं। नियमाप्रमाणे सोनं लुटलं जातं। त्यानंतर देव
जाग्यावर येऊन मंदिरात रवणार मंदिरात येऊन राठी स्थिर केली जाते. त्यानंतर 2 दिवस 25 आणि 26, 24ला दसरा, 25 आणि 26 या 2 दिवसाला देव वर्षातून एकदा थळाकुळाच्या भेटीसाठी जातो. आम जनता त्यांच्याबरोबर असते. थळाकुळाची भेट घेऊन 2 दिवसानंतर हे काम थळाकुळाचं फक्त दसऱ्यालाच होतं, बाकी वर्षभरात कुठच्याही सणाला होत नाही. थळाकुळाची भेट घेऊन देव जाग्यावर स्थिर झाल्याच्या नंतर मग नियमाप्रमाणे उर्वरित वाली घेऊन देव स्थिर करून निरी सोडून या सणाचं समाप्ती केली जाते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.